कधी हा टेम्पोरोमॅन्डिब्युलर जॉईंट म्हणतात. तर इथे कधी कधी पेन होतो, मसल टेंडरनेस. व्हॉट इज टेंडरनेस? दॅट इज पेन होतो सकाळी उठल्यावर कधी कधी. तर आपण समजून जाऊ शकतो की आपल्याला ब्रक्सिझम असू शकतो. वी कॅन कन्सल्ट युअर डॉक्टर ऑर डेंटिस्ट ऑर नॉर्मल डॉक्टर. ओके. नाव आता ह्याचं ट्रीटमेंट काय असू शकेल आणि ह्याचे परिणाम काय होतात? तर ह्याचे परिणाम असे होतात की बरेच वर्ष किंवा बरेच महिने जर का हा त्रास चालू असेल तर घासून घासून दात घासले जातात आणि दाताचा शेप बदलतो. तर ते जर का तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला लक्षात येऊ शकेल की कदाचित तुम्हाला ब्रक्सिझम आहे. तर काय सायन्स अँड सिम्पटम्स बघायचे की आपल्याला आहे का नाही बघायला. इथे सकाळी उठल्या उठल्या होणारा पेन टेम्पोरोमॅन्डिब्युलर जॉईंटला. त्यानंतर दातावर असे काही सिम्पटम्स दिसत आहेत का की ते घासले गेलेत. तर तुम्ही स्वतः डायग्नोज न करता एखाद्या डॉक्टरला दाखवून विचार